नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण वरकुटे तालुका करमाळा जिल्हा सोलापूर येथील आपले शेतकरी बांधव नितीन गाटसाहेब यांच्या या 5 महिन्याच्या केळीच्या प्लॉटमध्ये त्यांच्या या 1.5 एकराच्या आपण केळीच्या प्लॉटमध्ये उभा आहे. त्यांनी त्यांच्या प्लॉटसाठी बुंदेच्या वाढीसाठी आपल्या वेलनेस बायोसायन्स कंपनीचं क्रॉप ट्रॅक स्टेन स्पेशल म्हणून आपलं जे बुंदा स्पेशल येते त्याचा वापर त्यांनी त्यांच्या प्लॉटमध्ये केलेला आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना कसे रिझल्ट वाटले काय. नमस्कार. नमस्कार. आपलं नाव सांगा. माझं नाव नितीन आंबुरशिगार. किती एकर क्षेत्र आहे केळीचं टोटल? हे आमचं 4 एकर क्षेत्र आहे. त्यातलं एक 1.5 एकरासाठी एक डेमो म्हणून मी घेतलं होत. आणि किती दिवस झाला आपण केळीच म्हणजे हे पीक घेताय? 2 वर्ष झाले. आता जी तुमची लागवड आहे म्हणजे कोणती व्हरायटी? जैन कंपनीची रोप. आणि ह्याच्यामध्ये अंतर कसं आहे काय? अंतर चांगलं आहे. पानर किती? 6-5ची लागण केली. 6-5ची लागण आहे. जैन कंपनी रोप. ओके. म्हणजे लागवडीला किती महिने झाले आता? 5 महिने पूर्ण झाले. 5 महिने पूर्ण झालेत. हे जो प्लॉट आहे ह्या प्लॉट साठी आपण जे क्रॉप ट्रॅक स्टेम स्पेशल तुम्ही जे वापरले ते तुम्हाला कुठून अवेलेबल झालं, कुठून माहिती मिळाली त्याची? आम्ही वांगीला राहतो. वांगीमध्ये बळीराजा कृषी केंद्र म्हणून एक अभय रोकडे आमचे म्हणजे दोस्त ते म्हणले की हे सोडा म्हणले बुंदा पेशल आहे म्हणले तुम्हाला चांगला फरक पडेल म्हणले. त्याला सोडून तुमचे किती दिवस झाले? 10-12 दिवस झाले. क्रॉप ट्रॅक सोडून? 10-12 दिवस. सोडल्यानंतर तुम्हाला काय बदल जाणवले? सोडल्यानंतर बुंदा म्हणजे असा मोठा दिसायला लागला केळीचा. परत केळीच्या पानात ते अंतर वाटलं आणि काळोखी बी आली चांगली. बुंद्याला तुम्ही काय चिकट टेप वगैरे काय तसं लावून सोडलं होतं का? काय केलं होतं? म्हणजे प्लॉटच्या मध्ये लावली होती. सशक्त चांगल्या झाडाला लावली होती की छोट्या झाडाला लावली होती, कसं केलं होतं तुम्ही? छोट्या झाडाला लावली होती. ओके. आणि त्याला चिकटपट्टी लावली. 10 दिवस झाले लावले. 10-12 दिवस चांगले. 10 बोटाचा म्हणजे चिकटपट्टी मध्ये साधारणपणे 10 ते 12 बोटांचा फरक पडलाय. किती दिवसात? 15 दिवसात. म्हणजे एकंदरीत रिझल्ट एकदम तुम्हाला बेस्ट आलेत. आणि बुंद्यासोबत दुसरा अजून काय फरक जाणवले तुम्हाला प्लॉट मध्ये? पांढरी मुळे दिसली चांगली. पांढरी मुळे? पांढऱ्या मुळेची वाढ एकदम पानांमधील अंत किंवा जे प्लॉट मध्ये ग्रीनरी जी राहते ती कशी तुम्हाला वाटली? काळुगी प्लॉटची? काळुगी प्लॉटची एक नंबर. काळुगी प्लॉट. ओके. बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता क्रॉप ट्रॅक बद्दल? बाकी शेतकऱ्यांनी हे सोडावा चांगला फरक पडतो. एक नंबर आहे. आणि जर प्लॉट जर बाकी शेतकऱ्यांना जर प्लॉट जर बघायचा म्हणला तर त्यांना म्हणजे ऍड्रेस काय तुमचा काय जरा सांगा एकदा. काय नितीन आंबुरशिगाद मुक्काम पोस्ट वरकुटे. करमाळापासून किती लांब? करमाळापासून 20 किलोमीटर आहे. प्लॉट तुम्हाला बघायला मिळेल शेतकरी बांधवांना. ओके. धन्यवाद. धन्यवाद.